तर नमस्कार मित्रांनो, मी आहे आन्या. तर तुम्हाला आता आपण घेऊन जातोय पर्वतीला. तर पर्वतीला चला तुम्हाला सारे आज पर्वती फिरून आणतो. तर वरी गेल्या गेल्याच आपण आता बघू शकता हे जे आहे नानासाहेब पेशव्यांची मूर्ती. ह्याच्या उजव्या साईडलाच गेल्या गेल्या बघू शकता तुम्ही विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्याच्यानंतर हे जे मंदिर आहे ते देवेश्वरांचं मंदिर आहे. त्याच्यासमोरून एकदम मस्त मस्त व्ह्यू दिसतात बघा पुणे सिटीचे. मग तिथून पुढे गेल्यावरच तुम्हाला बघायला भेटते. तर हे आहे नानासाहेब पेशवे यांची समाधी. हे दिसतेच तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे गेलोच तर इथं काय थोडे लेकर सबस्क्रायबर भेटले. त्यांच्याशी थोडा धिंगामस्ती केल्याच्या नंतरच ते म्हटले चल मॅच खेळूया म्हणून. मग काय त्यांच्याशी थोडी मस्ती करण्यासाठी मी आणि माझे मित्र मॅच खेळायला लागलो. खेळता खेळतात यांना बघा एकदम शॉट असा मस्त मारला ना त्याचं शतकच पूर्ण झालं. त्याच्यानंतर म्हणलं चल मी करतो बॅटिंग. मग आम्ही खेळल्याच्या नंतर आमची टीम जिंकली होती. हे बघा कसले छोटे छोटे लेकर आहेत पण एवढा धिंगामस्ती करतात ना आफाटच. त्याच्यानंतर थोडं फिरण्यासाठी गेलो. तर हे पर्वतीचा व्ह्यूज आहे. तुम्हाला बघा कसा वाटते. तर ज्यांनी कोणी पर्वतीला आलं नसेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा की हा व्ह्यूज कसे दिसतात. ज्यांना कोणाला फिरायला यायचे त्यांनी अवश्य